गोंदिया जिल्ह्यात इतर मागास बहुजन कल्याण विभागाद्वारे संचलित आश्रमशाळेचा जिल्हास्तरीय सांस्कृतिक व क्रीडा महोत्सव सडक अर्जुनी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधील विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांची कौशल्य क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रामध्ये दाखविले। यामध्ये गोंदिया जिल्ह्याच्या 10 शाळेचा समावेश होता आणि हे क्रीडा संमेलन 3 दिवस चालणार आहे। सुनील कावळे, द स्टिंग ऑपरेशन न्यूज, गोंदिया।